गावाकडच्या भूतांच्या गोष्टी. हा भयानक अनुभव मला माझ्या गावी आला होता. माझं गाव हे तसं आमच्या गावच्या मूळ हायवेपासून खूप आतमध्ये आहे. मूळ हायवेपासून आमच्या गावात दगडमातीची एक कच्ची पायवाट गेली आहे. त्या रस्त्याने जेमतेम एका वेळी एखादी 4 चाकी गाडी जाऊ शकते. ती देखील हळूवार चालत न्यावी लागते. गावी आमची शेती वगैरे आहे, पण ती तर आमच्या गावच्या घरापासून अजूनच लांबवर आहे. शेतीला प्रत्यक्ष सुरुवात करण्याआधी दरवर्षी आमच्या शेतामध्ये काही पारंपरिक प्रथा या पार पाडल्या जातात, जेणेकरून त्या वर्षी शेतात चांगला पाऊस पडून चांगलं पीक यावं. पण हे सगळे एखादा सण किंवा उत्सवासारखं साजरं केलं जातं आणि त्यासाठीच आम्ही गावी गेलो होतो. आमच्या व्यतिरिक्त तिथे आमचे काका, चुलत काका आणि नात्यातले अनेक जण तिथे जमणार होते. आमचं गावी जसं मुख्य घर आहे तसं आमचं अजून एक घर हे शेतात बांधलेलं आहे. आमची ती दरवर्षी केली जाणारी प्रथा शेतातच होत असल्याने आम्ही सगळ्यांनीच थेट शेतातल्या घरात एकत्र जमायचं ठरवलं. आम्ही आणि आमचे 3 काका तिथे आधीच पोहोचलो होतो, पण आमच्या चौथ्या काकांना मात्र यायला फार वेळ लागला होता. आम्ही सगळेच फोन लावायचा प्रयत्न करत होतो, पण त्यांचा फोनही लागत नव्हता. 1 तास झाला, 2 तास झाले. सगळेच काकांची वाट पाहत होते. आता हळूहळू रात्र होऊ लागली होती. आम्ही सगळेच काळजीत पडलो होतो. तसं ठरल्या वेळेपेक्षा जवळपास 8-8.5 तासानंतर आम्हाला बाहेर कसला तरी जोराचा आवाज आला. त्या पाठोपाठ कुत्र्यांच्या भुंकण्याचाही जोरात आवाज येऊ लागला. आमचे गावी 3 कुत्रे होते. ते आता जोरजोरात भुंकत होते. आम्ही घरातीलच खिडकीतून बाहेर पाहिलं तर शेतातील चिखल्यात एक गाडी अडकली होती आणि कुत्रे त्याच गाडीवर भुंकत होते. आम्हाला थोडंसं हे आश्चर्यकारक वाटलं, कारण काकांवर असे कुत्रे भुंकणे हे शक्य नव्हतं आणि रात्रीच्या या वेळेत कोणी आमच्या शेतात येणं हे काळजी करण्यासारखं होतं. गाडीत कोण होतं हे सांगणं कठीण होतं, म्हणून आमच्या काकांनी घाबरून घरी बांधलेले कुत्रे त्यांना सोडून दिलं. आम्ही दारात राहूनच ते सगळं आमच्या डोळ्यांनी पाहत होतो. आमचे गावचे 3ही कुत्रे हे फार आक्रमक होते. ते धावत जोरजोरात भुंकत गाडीजवळ गेले. ते त्या गाडीभोवती गोल गोल फेऱ्या मारत होते, पण काही वेळातच ते घाबरल्यासारखे तसेच आमच्या घरी परत आले. नेहमी अंगावर धावून जाणारे आमचे कुत्रे त्यांना असं घाबरलेलं पाहून आम्हीही जरा घाबरलो. माझे आजोबा आणि 2 काका हातात टॉर्च वगैरे घेऊन पुढे झाले. ते गाडीजवळ पोहोचणार तेवढ्यात गाडीचं दार उघडलं आणि आमचे चौथे काका, ज्यांची आम्ही इतका वेळ वाट पाहत होतो, ते गाडीतून खाली उतरले. त्यांच्या चेहऱ्यावर कसलेच भाव नव्हते. त्यांनी माझ्या आजोबा किंवा इतर काकांशी बोलणं तर दूर, साधं पाहिलं देखील नाही. ते तिथून आजोबा आणि काकांच्या बाजूनेच सरळ चालत आले आणि थेट घरात शिरले. ते घरात गेले आणि घराचं दार त्यांनी जोरात आपटलं. त्या काकांचं हे असं वागणं पाहून सगळेच आश्चर्यचकित झाले. ते असे झपाटल्यासारखे का करत होते असं मनाशीच धरून कोणी घरात जायलाही तयार नव्हतं. ते काका त्यांच्या एका खोलीत गेले, तसेच सगळेच घरात आले. जोपर्यंत ते स्वतः कोणाशी बोलत नाहीत तोपर्यंत कोणीही त्यांच्याशी आता बोलायचं नाही असं ठरवलं गेलं. जे काही बोलायचं ते सकाळी उठून बोलू असं म्हणून सगळे झोपायची तयारी करू लागले. तेवढ्यातच ते काका आतल्या खोलीतून जोरजोरात ओरडू लागले. आरडाओरडा करून विक्षिप्त आवाजात हसू लागले. आता मात्र सगळ्यांचीच खात्री झाली की यांना कोणीतरी झपाटलं आहे. आमची आजी पुढे झाली तसे आजीकडे पाहून ते काका विचित्र कर्नाटकी भाषेत काहीतरी बडबडू लागले. आम्हा कोणालाच त्यांचं बोलणं कळत नव्हतं. माझ्या आजीला मात्र त्यांची भाषा कळली. ती त्यांच्याशी त्याच भाषेत काहीतरी बोलू लागली. नंतर माझी आजी तशीच देवघरात गेली. देवघरात ठेवलेली तुळशीची पानं आणून तिने देवासमोर ठेवलेलं पाणी तुळशीच्या पानांनी काकांवर शिंपडलं. तसे शरीराची आग व्हावी तसे ते तिच्या अंगावर धावून गेले.
माझ्या इतर काकांनी आणि आजोबांनी त्यांना कसं तरी पकडून ठेवलं. खरं सांगायचं तर ते काका दिसायला खूपच अशक्त होते, पण त्यावेळी त्यांच्या अंगात काय संचारलं होतं कोण जाणे. ते कोणालाच ऐकत नव्हते. सर्वांनी सगळ्यात ताकदीने त्यांना पकडून ठेवलं होतं. आजीने देव्हाऱ्यातून अंगारा आणला आणि तो काकांच्या कपाळाला फासला. तसं काका विचित्र ओरडत आणि विव्हळत त्यांच्या शरीराला झटके देत खाली जमिनीवर कोसळले. जमिनीवर पडल्या पडल्याच ते तिथे उलटी करू लागले. घरातील सगळेच हा प्रकार बघून घाबरले होते. त्यांना नेमकं काय झालंय, कोणी झपाटलंय की हा काही वेगळा प्रकार आहे, कोणाला काहीच कळेनासे झाले. सगळेच एकटक त्या काकांकडे पाहत होते. त्याच वेळी घराबाहेरून पैंजणींचे आवाज येऊ लागले. आश्चर्य होतं, आमच्या घरातील कोणती स्त्री ही पैंजण वापरत नव्हती. मग हा आवाज नेमका कोणाच्या पैंजणींचा होता? आम्ही सगळेच घराबाहेर पाहू लागलो. तेवढ्यात आमच्या आजीने आम्हा सर्वांना बाजूला केलं. ती एकटी घरातून बाहेर आली आणि शेतात एकटी उभी राहून मोठमोठ्याने शिव्या घालू लागली. ती सोबत आणलेलं पाणी तुळशीच्या पानाने सगळीकडे शिंपडू लागली. हे करत असताना ती कोणाला तरी तिथून जायला सांगून धमकावत होती. जा, इथून निघून जा आणि याद राख, जर पुन्हा या घरात तुझं पाऊल टाकशील तर. आम्हाला तिथे कोणीच दिसत नव्हतं, पण काकांची ती अवस्था, पैंजणींचा तो आवाज आणि आजीच्या शिव्या घालत ओरडण्याने आमच्या अंगावर भीतीचा काटाच येत होता. तेवढ्यातच माझी एक काकी ओरडू लागली. ती घाबरली होती. जमिनीवर बोट करून ती आम्हाला काहीतरी दाखवत होती. आम्ही पाहिलं तर आमच्या घरातून एका स्त्रीच्या पावलांचे छोटे ठसे हे शेताकडे गेले होते. काही वेळाने आजी जरा शांत होत दाराजवळ आली. तिचा ओरडून श्वास वाढला होता. ती धापा टाकत होती. आम्हाला तिला बरंच काही विचारायचं होतं, पण कसं विचारावं हेच कळत नव्हतं. काही सेकंदांनी मात्र ती स्वतः सांगू लागली, तुमचा काका मगाशी त्या वेगळ्या भाषेत माझ्याशी काय बोलून गेला माहीत आहे का तुम्हाला? आम्ही आजीकडे पाहत नकारार्थी मान डोलावली. तो म्हणत होता, मी तुझ्या पोराची अशी काही अवस्था करीन की त्याच्या अंतिम संस्कारासाठीही तुला त्याच्या शरीराचे तुकडेही मिळणार नाहीत. आम्ही सगळेच तिथे झोपलेल्या काकांकडे आमची नजर वळवली. तेव्हा आजी सांगू लागली की तुमच्या काकांच्या शरीरात एका चुडेलने प्रवेश केला होता. पण आता घाबरायचं काहीच कारण नाही. तो पैंजणींचा आवाज आणि ते पायांचे ठसे हे ती चुडेल इथून कायमचं गेल्याचं सांगत आहे. तुम्ही सुद्धा तुमच्या गोष्टी बागुलबुवाला मेल किंवा मेसेज करू शकता. चॅनलवर अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आमच्या मेहनतीचा मोबदला म्हणून तो लाईक करून मित्रांसोबत जरूर शेअर करा. चॅनलवरचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. तसेच चॅनलवरची प्लेलिस्टही चेक करा. दर दिवशी नवनवीन भूतांचे व्हिडिओ बनवून आम्ही तुमचं मनोरंजन करत राहू याची खात्री बाळगा.